नमस्कार मैत्रिणींनो. आज आपण बघणार आहोत ही सुंदरशी स्क्रंची. हिला मी 2 कलरमध्ये बनवली आहे. लाईट ब्ल्यू आणि शेडेड वूल आहे क्रीम कलरची. दिसायला खूप सुंदर दिसते. आपण दोन्ही प्रकारे ती घालू शकतो केसामध्ये. ही अशी अंबाड्यावरती अशा प्रकारे घालता येते. बिगिनर्स फ्रेंडली आहे. चला तर आपण सुरुवात करूया. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य ही क्रीम कलरची वूल शेडेड आहे आणि हा आपला बो आहे, सीझर आहे आणि 3.5 mm ची सुई आहे आणि लाईट ब्ल्यू कलरची वूल आहे. चला तर आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बो मध्ये पहिला याला एक नॉट घालून घेऊया आणि त्याच्यानंतर या बो मध्ये मी 40 सिंगल क्रोशा घालणार आहे. आपल्याला 40 सिंगल क्रोशे घालायचे आहेत आणि मग आपण आपलं नवीन पॅटर्न स्टार्ट करणार आहोत. सिंगल क्रोशे एकदम टाईट करायचे नाहीये. जसे नॉर्मल आपण घालतो त्याप्रमाणेच घालायचे आहेत. बो तुम्ही कुठल्याही रंगाचा वापरू शकता. व्हिडिओच्या खाली सबटायटल्स येतात. ते नको असतील तर व्हिडिओवर येणाऱ्या CC बटनवरती क्लिक करा. ते बंद होतील. हे मी पूर्ण करून घेतलेले आहेत. माझ्या या बोमध्ये फक्त 40 सिंगल क्रोशे राहिलेले आहेत. तुमचा जर बो मोठा असेल तर तुम्ही त्याप्रमाणे करा. आता मी ह्याच्या वरच्या जे तुम्हाला मी BLO आणि FLO कसे घालायचे त्याप्रमाणे आता हे मी FLO करून डिझाईन पूर्ण करणार आहे. FLO म्हणजे फ्रंट लूप ओन्ली. तर आता मी 3 चेन घालणार आहे, 2 स्किप करणार आहे आणि त्याच्यानंतर एक सिंगल क्रोशा. परत 3 चेन, 2 सिंगल क्रोशे स्किप करायचे आहेत आणि BLOनी म्हणजे फ्रंटवाला फक्त उचलायचा आहे आणि त्याच्यावरती सिंगल क्रोशा घालायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण पॅटर्न 2 स्किप करून आणि फ्रंट लूप ओन्ली करून कंप्लीट करायचं आहे. आता याचा जॉईंट कसा करायचा तो फक्त लक्षात घ्या. एक चेन घालायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पहिल्या चेनमध्येच एक डबल क्रोशा घालायचा आहे. म्हणजे आपण सेंटरपासून डिझाईन नेक्स्ट स्टार्ट करू शकतो. आता आपल्याला 4 चेन घालायच्या आहेत आणि प्रत्येक ह्याच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. 4 चेन, परत नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशा असं करत हे डिझाईन पूर्ण करायचं आहे. म्हणजे ही आपली सेकंड रो कंप्लीट होईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझे बाकीचे वेण्यांचे, डॉलीजचे आणि रक्षाबंधनच्या राख्यांचे व्हिडिओ बघितले नसतील तर बघून घ्या आणि मला कमेंट करा. तर परत जॉईंटच्या वेळेला आता मी 2 चेन घातल्या आहेत आणि जिथे आपण डबल क्रोशा घातला होता तिथेच परत आपण एक डबल क्रोशा घालून परत सेंटरला आलेलो आहोत. आता मी 5 चेन घालते आणि परत नेक्स्ट गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा. 5 चेन, नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशा. असं करत थर्ड राउंड कंप्लीट करणार आहे. आता हा लास्ट जॉईंटला पण मी 2 चेन घालून एक डबल क्रोशा केलेला आहे.
आता मी परत 5 चेन आणि सिंगल क्रोशिया असंच करत हा आपण रो कंप्लीट करणार आहे. प्रत्येक रो करताना आपण एक एक चेन वाढवत गेलेलो आहे आणि तुम्हाला हवंय तेवढं मोठं तुम्ही करू शकता. आता आपण 6 चेन आणि एक एक सिंगल क्रोशिया करून हा रो कंप्लीट करतोय. आणि तुम्ही जशा लाईन कराल त्याप्रमाणे तुम्ही लिहून ठेवा. हे जे शेवटचं आहे त्याच्यामध्ये मी परत 2 चेन घातलेल्या आहेत आणि शेवटच्या ह्याच्यात एक डबल क्रोशिया घातलेला आहे. हे आपलं एवढं पॅटर्न कंप्लीट झालंय. आता मी 7 चेननी सुरुवात करणार आहे. 7 चेन घालून परत एक एक गॅपमध्ये सिंगल क्रोशिया घालत जाणार आहे. परत 7 चेन आणि नेक्स्ट गॅपमध्ये एक सिंगल क्रोशिया असंच करून कंप्लीट करायचंय. आता मी 3 चेन घातलेल्या आहेत आणि शेवटला एक डबल क्रोशिया त्या चेनमध्ये घालून एक डबल क्रोशिया करायचा आहे. आता मी इथे 7 चेन घालणार आहे आणि परत एक सिंगल क्रोशिया. आता आपल्याला असंच 7 चेन आणि सिंगल क्रोशिया, 7 चेन, सिंगल क्रोशिया असंच हे कंप्लीट करायचं आहे. आता परत शेवट जो आलाय त्याच्यामध्ये मी 4 चेन घालणार आहे आणि त्याच्यानंतर इथे जो डबल क्रोशिया होता त्याच्यावरती एक डबल क्रोशिया घालून सेंटरला येणार आहे. आता आपली नेक्स्ट रो ह्याच्यामध्ये मी आता 8 चेन घालून नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशिया. परत आपल्या 8 चेन आणि नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशिया असं करत ही राउंड कंप्लीट करायची आहे. आता ही आपली एक साइड पूर्ण झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण लास्टला 8 चेन घातल्या होत्या. आता इथे जे फ्रंट टाके जे दिसतायत त्याच्यामध्ये आता आपल्याला दुसरा कलर जॉईन करून सेम टू सेम तसं वर्क करायचं आहे. ज्या फ्रंटच्या टाक्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि 3 चेन करायच्या आहेत.
2 खालच्या चेन स्किप करायच्या आहेत आणि तिसऱ्यामध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. जसं आपण ब्ल्यूसाठी केलेलं तसंच आपण आता या शेडेड वूल क्रीमसाठी करतोय. 3 चेन, 2 स्किप, तिसऱ्यामध्ये आपल्याला सिंगल क्रोशा असं करत हा रो कंप्लीट करायचा आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, मग नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला बघायला मिळतील. तर स्क्रंचीचा व्हिडिओ मी खूप दिवसांनी अपलोड केलेला आहे. आता माझी नेक्स्ट सीरीज ही गणपतीच्या कंठीची स्टार्ट होणार आहे, तर तीही बघायला विसरू नका. ह्याच्यामध्ये एक चेन घालून लास्ट चेनमध्ये मी एक डबल क्रोशा घालणार आहे. कारण मला सेंटरपासून परत सुरुवात करायची आहे म्हणून हा डबल क्रोशा घातला जातो. आता 4 चेन आणि परत गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा. परत 4 चेन आणि सिंगल क्रोशा असं करत आपण हा रो कंप्लीट करायचा आहे. आता शेवटला परत एक चेन, 2 चेन घातल्यात आणि परत ह्याच्यामध्ये आपण एक डबल क्रोशा घातला आहे. आता आपण 5 चेन घालणार आहोत आणि नेक्स्ट गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा घालणार आहोत. परत 5 चेन, एक सिंगल क्रोशा असं करत करत आपण हे कंप्लीट करणार आहोत. आता परत शेवटला आपण 2 चेन घालून एक पहिल्याच्या त्या गॅपमध्ये आपण एक डबल क्रोशा घालणार आहोत. आता परत 5 चेन घालणार आणि एक सिंगल क्रोशा असंच करत जाणार आहोत. 5 चेन आणि एक सिंगल क्रोशा. पाच चेन आणि एक सिंगल क्रोशा हे आपण कंटिन्यू करणार आहोत. आता परत 2 चेन आणि ज्या डबल क्रोशावरती आपल्याला परत एक डबल क्रोशा. आता आपण 6 चेन करणार. आणि एक सिंगल क्रोशा गॅपमध्ये. अशी आपण कंप्लीट रो 6 चेन आणि सिंगल क्रोशा असं करत जाणार आहोत. आता आपण 3 चेन घालून डबल क्रोशावरती एक डबल क्रोशा घालणार आहोत. आता आपण 7 चेन घालणार.
7 चेन आणि एक सिंगल क्रोशा असं करून कंप्लीट करणार. आता आपण 4 चेन घालून डबल क्रोशावरती एक डबल क्रोशा करून सेंटरला येणार आणि आता आपण 8 चेन करणार आणि परत एक सिंगल क्रोशा करत जाणार. 8 चेन आणि सिंगल क्रोशा असं करून आपण हा रो कंप्लीट करणार आहोत. आता आपण परत जॉईंटच्या इथे आलेलो आहोत. तिथे आपण परत 4 चेन आणि एका डबल क्रोशावरती परत डबल क्रोशा घालून सेंटरला आलेलो आहोत. आता मी हे लावून बघितलं आहे. लावून बघितल्यावरती मला अजून एक लाईन करायला लागणार आहे ब्ल्यू पर्यंत त्या लेवलला यायला. तर आपली जी पाठची पुढची लेवल आहे ती इक्वल होण्यासाठी तेवढ्या तुम्ही लाईन वाढवू शकता. आता ब्ल्यू पर्यंतची जी लाईन होते माझी शेवटची 8 चेनची होती. आता मी या क्रीम कलरची लाईन मी 9 चेनची करते. तर आपल्याला 9 चेन आणि डबल क्रोशा असं करत सिंगल क्रोशा असं करत जायचं आहे. परत 9 चेन आणि गॅपमध्ये सिंगल क्रोशा असं करत ही रो पूर्ण होणार आहे. हे मी कट करून घेतलंय आणि शेवटचा आहे तो खेचून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला मी लॉकिंग करायला ऑलरेडी शिकवलंय, तर चेनमध्ये घालून ते लॉक करून टाका. तर ही आपली 2 in 1 स्क्रंची रेडी झालेली आहे. ही तुम्ही दोन्ही साईडनी वापरू शकता. ब्ल्यू पार्ट आणि क्रीम कलरचा पार्ट हे दोन्ही दिसतात त्याच्यामध्ये. तुम्ही अशी घालू शकता किंवा ब्ल्यू कलरमध्ये घालू शकता. मी तुम्हाला ही बॉलवरती लावून दाखवलेली आहे की कशी दिसते. दिसायला खूप सुंदर दिसतेय. तुम्हीही बनवा तुमच्या ड्रेसला, साडीला मॅचिंग आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी वाटली तुम्हाला ही स्क्रंची आणि कसा वाटला हा व्हिडिओ हेही नक्की लिहून पाठवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.